थंडीच्या दिवसात तब्येतीला चांगली अशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आज आपण करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। चला तर मग करूया सुरुवात। हे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे। अंदाजे 1 मुठीने एक मध्यम आकाराची भाकरी होते। त्या अंदाजाने तुम्ही तुमच्या भाकरींसाठी पीठ घ्या। आता ह्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे। हे मीठ चांगलं जरा मिक्स करून घेते मी। तोपर्यंत आपण पाणी ठेवले गरम करत। पाणी चांगलं उकळत ठेवूया आणि पाणी उकळलं की आपल्याला ह्या पिठात घालायचं आहे। हे आपण गरम केलेलं पाणी घातलंय। गरम असल्याने चमच्यानेच मिक्स करून घ्या। आता हे हाताने चांगलं मळून घ्यायचे। मी 6 ते 7 मुठी असं पीठ घेतलंय। त्याच्यासाठी मला मोजून 1.5 कप पाणी लागलेलं आहे। जे आपण गरम पाणी घातलंय ते 1.5 कप पाणी लागलेलं आहे। आता ह्याच्यात आपण साधं पाणी घेऊन हे चांगलं मळून घ्यायचे। थोडं थोडं करत घालत पाणी आपण पीठ चांगलं मळून घेणार आहोत। हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे। आता आपण भाकऱ्या थापायला सुरुवात करूया। हे बघा, ना घट्ट ना मऊ, कारण भाकऱ्या आपल्याला हाताने थापायच्या आहेत, त्यामुळे ते अति घट्ट चालत नाही। पीठ थोडं मऊसर। हा आपण भाकरीसाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे। साधारण छोटा चेंडू त्या अंदाजाने घ्या। चांगलं मळून घ्यायचे आणि त्याला असा आकार द्यायचे। मध्ये दाबायचे आणि थोडं सुकं पीठ घेऊन त्याला असा आकार द्यायचा। आता थोडं सुकं पीठ आपण पोळपाटावर घालायचंय। आता ही पोळी आपण पोळपाटावर ठेवायची आहे आणि आता आपण भाकरी थापायला घेऊया। सुरुवातीला मी कडेने थापून घेतेय। आता आपण मधून थापून घेऊया। आपली भाकरी छान थापून झालेली आहे। बाजूला गॅसवर तवा तापत ठेवायचा आहे। आता या भाकरीला थोडं पाणी लावूया आणि ह्याच्यावर आपण थोडेसे असे तीळ पसरवायचे आहे। आपला तवाही छान तापला। आता तवा चांगला तापवून घ्यायचा आणि आता ही भाकरी आपण तव्यात टाकूया। ही डाव्या हाताने सरकवायची, उजव्या हातावर घ्यायची आणि आता तव्यात टाकायची। तवा आपला छान तापलाय। गॅस आपण मीडियम फ्लेमवर करतोय आणि आता आपण भाकरी टाकणार आहोत आणि भाकरीला लगेच वरून पाणी लावायचे, म्हणजे वरचं सुकं पीठ असतं ते चिकटून जातं। त्याला वरूनही थोडेसे आपण तीळ लावूया। गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय केली आहे। वरती लावलेलं पाणी सुकलं की आपण कडेने हळूहळू भाकरी सुटते की नाही पाहून घ्यायची आणि ती पलटायची। दुसऱ्या बाजूने 1 मिनिटभर तिला चांगलं शेकू द्यायचे। ही कडेने अशी बाजूने सुटायला लागते। अशी एका बाजूला आणून आता कडेकडेने चांगली भाजून घ्यायची। आता आपल्याकडे चूल तर नाहीये, नाहीतर विस्तवावर भाकरी ठेवतात। आता ही आपण डायरेक्ट गॅसवर टाकायची आहे।
गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि 5 ते 10 सेकंद तिला शेकू द्यायचे. गॅस बंद केलाय. आपली भाकरी तयार आहे. बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी ही भोगीच्या भाजीसोबत अप्रतिम लागते. भोगीच्या भाजीच्या रेसिपीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेव्हा तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.